हा व्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत मटकीची भाजी। त्यासाठी इथे मी पाण्यामध्ये मटकी भिजत घातली आहे। ही मी घरातच या मटकीला मोड आणलेले आहेत। तर ह्याच्यामध्ये पिवळे वाटाणे, थोडेसे छोले आणि हे हरभरेही मी भिजत घातलेले आहेत। हरभरे, छोले आणि वाटाणे वेगळे भिजत घातलेले आणि मटकी वेगळी, आणि मटकीला मोड आणलेले आहेत। आणि आता हे मिक्स केलेलं आहे मी। आता आपण ह्याची भाजी बनवणार आहोत। तर भाजीसाठी लागणारं साहित्य आहे 2 मीडियम साईजचे कांदे, थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता आणि 2 टोमॅटो। हे पहा, इथे मी मटकीच्या भाजीसाठी कढईमध्ये 2 चमचे तेल टाकत आहे। आता आपण त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे मोहरी टाकूया। जिरे मोहरी तडतडू देऊया थोडीशी। हे पहा, जिरे मोहरी तडतडली, आपण थोडीशी कढीपत्ता टाकूया। आता कांदा, कांदा छान लालसर रंगावर फ्राय करूया आपण। इथं आपले कांदे फ्राय होतात ते, तोपर्यंत मी मसाले सांगते काय काय घेतले। अर्धा चमचा हळद, 1 चमचा काळं तिखट, हा काळा मसाला आहे, आणि 2 चमचे कांदा मसाला। हे पहा, कांदा छान लाईट ब्राऊन झालेला आहे आपला, जास्तही कलर नको बदलू ह्याचा। आता आपण याचे टोमॅटो टाकूया। टोमॅटो आपण मऊ होईपर्यंत फ्राय करून घेऊया। टोमॅटो छान मऊ झालेले आहेत आपले। हे पहा, साल निघते टोमॅटोची, त्यामुळे छान मऊ झालेत। आता आपण मसाले टाकूया। तुम्ही ह्याच्यामध्ये धना पावडर, जिरा पावडर पण टाकू शकता, पण ही सिंपल साधी मटकी छान लागते अशी। जर तुमच्याकडे कांदा मसाला नसेल तर तुम्ही मिरची पावडरचा पण वापर करू शकता। आता मसाला फ्राय झालाय तेलामध्ये छान। आता आपण निथळत ठेवलेली मटकी टाकूया। आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत आणि मग मीठ टाकायचं आहे। आपण ही थोडीशी रस्सा ठेवणार आहोत ह्याच्यामध्ये। जर तुम्हाला सुकी करायची असेल तर तुम्ही पाणी टाकून मटकी, हरभरे आणि वाटाणे शिजल्यानंतर पूर्ण भाजी आटवून सुकी करू शकता। पण मला थोडासा रस्सा ठेवायचा आहे, कारण ह्याचा रस्सा भातासोबत खूप छान लागतो, त्यामुळे मी थोडा रस्सा ठेवणार आहे। पहा, आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकूया। हे पहा, मिक्स केलेलं आहे मी। आता आपण मटकी लगेचच शिजते। जर तुम्हाला मिक्स नको असेल तर तुम्ही नुसती मटकी पण वापरू शकता,
आता ह्याच्यातले हरभरे, छोले आणि वटाणे जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत आपण ही शिजवून घेणार आहोत. मटकी हाय फ्लेमवर शिजवून घ्या. आणि कोथिंबीर आपल्याला आत्ता नाही टाकायची, नंतर टाकायची. जर आत्ताच टाकली तर ते वटाणे हरभरे शिजेपर्यंत त्याचा रंग काळपट आणि शेवाळी होऊन जातो, हिरवागार राहत नाही. त्यामुळे नंतर टाका. हे पहा, मटकी मी झाकण ठेवून शिजवून घेतलेली आहे 20 मिनटं. आणि मी ह्याचे दाणे चेक केलेले आहेत. तर हे दाणे छानपैकी शिजलेले आहेत आपले, हरभरा, वटाणा वगैरे. मी तुम्हालाही दाखवते. हे पहा, हे पहा, छानपैकी शिजलेले आहेत. तर आता आपण गॅस बंद करायचा आधी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. जर आपण आधीच कोथिंबीर टाकली तर कोथिंबीरीचा कलर चेंज होतो. आणि एवढा रस्सा मी ठेवणार आहे. तुम्हाला जास्त रस्सा हवा असेल तर जास्त पाणी टाका, आणि सुकी हवी असेल तर हे पूर्ण पाणी आटवून टाका. पण हा जो रस्सा आहे हा भाताबरोबर खूप छान लागतो. तर आता ही भाजी मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, मी तुम्हाला दाखवतो आपली मटकीची रस्सा भाजी किती टेस्टी दिसत आहे ती. हे पहा, तुम्ही बघू शकता. दिसती आहे ना खूप टेस्टी. तर माझी ही मटकीची रस्स्याची भाजी तुम्हीही बनवून पहा. आणि माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.